बंगळूरच्या डे नाईट कसोटी सामन्यामध्ये श्रेयस अय्यरचं शतक अवघ्या 8 धावांनी हुकलं, पण त्याच्या धडाकेबाज खेळीच्या जोरावर टीम इंडियानं पहिल्या डावामध्ये सर्वबाद 252 धावांची मजल मारली. त्यानंतर भारतीय गोलंदाजांनी श्रीलंकेची पहिल्या दिवसअखेर 6/86 अशी दाणादाण उडवली. जसप्रीत बुमराहनं 15 धावांमध्ये 3, मोहम्मद शमीनं 18 धावांमध्ये 2 आणि अक्षर पटेलनं 21 धावांमध्ये 1 विकेट काढली. त्याआधी भारताच्या डावामध्ये श्रेयस अय्यरनं 98 चेंडूमधील 92 धावांची खेळी केली. 10 चौकार आणि 4 षटकारानं त्यांनी ही खेळी सजवली. त्यानं 5व्या क्रमांकावर फलंदाजीला येऊन एका बाजूनं अखेरपर्यंत खिंड लढवली. हनुमा विहारीनं 31, विराट कोहलीनं 23 आणि ऋषभ पंतनं 39 धावांची खेळी केली. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.